Hello and welcome all students once again. In our previous lecture, we saw often an expression for critical velocity of satellite and on what factor does it depends, and also saw the often an expression for critical velocity of satellite when satellite is at height h in terms of acceleration due to gravity at height h and that satellite is very close to the earth surface. Okay. Now, but today we are going to start here, show that the critical velocity of satellite close to the surface of earth of radius r and wind density rho is given by Vc is equal to 2r under root pi rho g pi 3. Okay. Now, here, show that the critical velocity of satellite when satellite is close to the surface of earth of radius r and wind density rho is given by Vc is equal to 2r pi rho g pi 3. Okay. Here we have to show that Vc is equal to 2r under root pi rho g by 3. Now, the satellite of mass m, okay, r is the radius of earth, capital M is the mass of earth, now, small m is the mass of satellite, is at height h. That satellite is revolving around the earth m, small m is the mass of satellite, revolving around the earth in a circular orbit. Okay, we know the critical velocity of satellite Vc is equal to under root gm upon r plus h. Okay, कि when satellite is at height h, and now that satellite is revolving around the earth in a circular orbit, now that's time that we know the critical velocity Vc is equal to under root gm upon r plus h. लक्षात घ्या मी काय म्हणत आहे, सर्व विद्यार्थ्यांना समजणे गरजेचं आहे. तुम्हाला जो एक्सप्रेशन डेरिवेशन जे दिलेलं आहे या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे, विचारलेलं आहे, शो करायचं आहे की सॅटेलाइट हा अर्थ च्या अराउंड मध्ये रिवॉल्व होतो, अर्थ भोवती रिवॉल्व होतो, मग हा जो सॅटेलाइट आहे हा सॅटेलाइट अर्थच्या एकदम जवळ असतानाची तुम्हाला क्रिटिकल व्हेलॉसिटी विचारलेली आहे, परंतु इन टर्म्स ऑफ मेन डेन्सिटी तुम्हाला विचारलेली आहे. क्रिटिकल व्हेलॉसिटी कशी विचारली, इन टर्म्स ऑफ मेन डेन्सिटी. या आधीच्या लेक्चर मध्ये आपण क्रिटिकल व्हेलॉसिटी काढली होती, परंतु इन टर्म्स ऑफ एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असं आपण फाइंड आउट शो केलं होतं. या ठिकाणी आपल्याला काय शो करायचं आहे, इन टर्म्स ऑफ डेन्सिटी. क्रिटिकल व्हेलॉसिटीज काढायची आहे, पण इन टर्म्स ऑफ डेन्सिटी, केव्हाची, जेव्हा सॅटेलाइट अर्थच्या खूप जवळ आहे. ओके, बघा, तर मग या ठिकाणी आपण काय म्हटलेलं आहे की सॅटेलाइट हा एच एवढ्या हाईट वरती आहे की ज्याचं मास स्मॉल एम आहे, अर्थचं मास कॅपिटल एम आहे, आर म्हणजे अर्थची रेडियस आणि एच म्हटलं म्हणजे एवढ्या अंतरावरती तो सॅटेलाइट आहे. ओके, म्हणून आपण या ठिकाणी म्हटलेलं आहे की एम या सॅटेलाइटचं मास आहे की जो सॅटेलाइट अशा सॅटेलाइटचं मास आहे की तो सॅटेलाइट म्हणजे एम हा सॅटेलाइटचा मास आहे की तो सॅटेलाइट काय होतो आहे, अर्थ भोवती रिवॉल्व होतो आहे, आणि त्याची क्रिटिकल व्हेलॉसिटी व्हीसी इज इक्वल टू अंडर रूट जीएम अपॉन आर प्लस एच ही आपण या आधीच्या लेक्चरला काढलेली होती. ओके, म्हणून आपण या ठिकाणी म्हटलं एम इज द मास ऑफ सॅटेलाइट रिव्हॉल्विंग अराउंड द अर्थ इन अ सर्क्युलर ऑर्बिट, देअरफॉर व्हीसी इज इक्वल टू अंडर रूट जीएम बाय आर प्लस एच. ओके, परंतु तुमच्या प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे की हा सॅटेलाइट अर्थच्या खूप जवळ असताना ची क्रिटिकल व्हेलॉसिटी इन टर्म्स ऑफ डेन्सिटी तुम्हाला शो करायची आहे, त्यासाठी तुम्ही काय करणार आहात. ही तर क्रिटिकल व्हेलॉसिटी झालेली आहे की सॅटेलाइट एका विशिष्ट अंतरावरती आहे, इज ऍट हाईट एच आहे, तेव्हाची क्रिटिकल व्हेलॉसिटी या ठिकाणी आपण लिहिलेली आहे. ओके, अंडर रूट जीएम अपॉन आर प्लस एच, की जे आधीच्या लेक्चरला आपण काढली होती,
परंतु या ठिकाणी आपल्याला पाहिजे की व्हेन सॅटेलाइट क्लोज टू दी अर्थ सरफेस, आणि ज्या वेळेला आपण म्हणत असतो की सॅटेलाइट क्लोज टू दी अर्थ सरफेस म्हणजेच आर प्लस एच इज नियरली इक्वल टू कॅपिटल आर. सॅटेलाइट हा अर्थच्या खूप जवळ आहे म्हणजे याचा अर्थ असा होतो की आर एच इज व्हेरी व्हेरी लेस दॅन आर. ओके, म्हणजे जे हाईट आहे हे रेडियस ऑफ अर्थ, अर्थची जी रेडियस आहे 6400 किलोमीटर यापेक्षाही खूप कमी आहे. That's why H can be neglected. असं आपण म्हणू शकतो म्हणजे R plus H is nearly equal to R. R plus H is nearly equal to R. म्हणजे या ठिकाणी आपण R plus H च्या ठिकाणी कॅपिटल R सुद्धा घेऊ शकतो. The satellite is very close to Earth surface. Therefore, R plus H is nearly equal to R. R plus H is nearly equal to R. Okay? या ठिकाणी तुम्हाला हे लिहावं लागेल नेहमी साठी लक्षात घ्यायचं की where G is the universal gravitational constant. M is the mass of Earth. R is the radius of Earth. And H is the height of satellite. ठीक आहे, या ठिकाणी हे लिहायचं. बघा पुढे होऊया. मग आर प्लस एच इज नियरली इक्वल टू जर आर म्हणतो आहे तर मग हे जे इक्वेशन आहे याला मी फर्स्ट म्हटलं आणि फर्स्ट इक्वेशनला तुम्ही कसं लिहिणार आहात, व्ही सी इज इक्वल टू अंडर रूट जीएम अपॉन कॅपिटल आर, आणि याला इक्वेशन आपण सेकंड म्हणूया. ओके, नाउ दॅट फर्स्ट इक्वेशन कॅन बी रिटन एज व्ही सी इज इक्वल टू अंडर रूट जीएम अपॉन आर. व्हाय? बिकॉज वी नो आर प्लस एच इज नियरली इक्वल टू आर. व्हाय? Because that satellite is with, now here, we consider the satellite is very close to the Earth's surface, therefore R plus H is nearly equal to R. Now that R plus H is nearly equal to R, now that in place of R, you have to put the R. Okay, in equation first, then equation 2, you have to get equation 2, VC is equal to under root GM upon R. Okay, now, then, yadigani? आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, क्रिटिकल व्हेलॉसिटी परंतु इन टर्म्स ऑफ डेन्सिटी. ज्या वेळेला आपण इन टर्म्स ऑफ डेन्सिटी काढत असतो त्यावेळेला आपण काय करत असतो, डेन्सिटीच्या संदर्भात बोलत असतो. ओके, मग डेन्सिटी काय असते, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. मास अपॉन व्हॉल्यूम. मास काय असते, मास इज इक्वल टू डेन्सिटी इन टू व्हॉल्यूम. ओके, कॅपिटल एम बाय व्ही. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण म्हणतो आहे मास इज इक्वल टू डेन्सिटी इन टू व्हॉल्यूम, आणि व्हॉल्यूम म्हणजे कोणाचा, अर्थचा. आपण अर्थच्या संदर्भात बोलत आहोत. मग अर्थ कशी आहे, स्पेरिकल आहे. मग अर्थ जर स्पेरिकल आहे तर स्पेअरचा व्हॉल्यूम काय असतो, अर्थ इज स्पेरिकल. व्हॉल्यूम ऑफ अर्थ काय असेल, व्ही 4/3 पाय आर क्यूब. व्हॉल्यूम असेल 4/3 पाय आर क्यूब, कारण की अर्थ ही स्पेरिकल आहे म्हणून स्पेअरचा व्हॉल्यूम असतो 4/3 पाय आर क्यूब. मग या ठिकाणी आपण काय करणार आहोत, व्हॉल्यूम कॅपिटल एम इज इक्वल टू व्हॉल्यूम लिहितो आहे 4/3 पाय आर क्यूब आणि रो. ओके, आपल्याला मिळत आहे एम ची व्हॅल्यू 4/3 पाय आर क्यूब इंटू रो, आणि ही जी एम ची व्हॅल्यू आपल्याला मिळत आहे ती आपण काय करणार आहोत, इक्वेशन 2 मध्ये पुट करणार आहोत. म्हणून म्हणतो आहे आपण या ठिकाणी व्हॅल्यू ऑफ एम पुट इन इक्वेशन 2, व्हॅल्यू ऑफ एम पुट इन इक्वेशन 2, देन व्हीसी, देअरफॉर व्हीसी इज इक्वल टू अंडर रूट
फोर थर्ड पाई आर क्यूब रो जी। एनच वैल्यू में पहले आधी पुट के लिए फोर थर्ड पाई आर क्यूब रो जी। ओके फोर थर्ड पाई आर क्यूब रो जी बघा आपण एम ची व्हॅल्यू फक्त पुट केली डिवाइडेड बाय आर। ठीक आहे मग या ठिकाणी काय होईल बघा आर आर या ठिकाणी एक आर कॅन्सल होईल आणि आपल्याला मिळेल व्ही सी इज इक्वल टू फोर थर्ड आर आर क्यूब आहे त्यामधून एक आर कॅन्सल झालेला आहे आपल्याला मिळतो आहे आर स्क्वेअर पाय रो जी। ओके फोर थर्ड आर स्क्वेअर पाय रो जी आपल्याला असा मिळतो आहे या ठिकाणी बघा। पुढे काय होईल क्रिटिकल व्हेलॉसिटी व्ही सी इज इक्वल टू फोर आर स्क्वेअर बघा फोर आर स्क्वेअर फोर स्क्वेअर रूटच्या ज्यावेळेला बाहेर येईल त्यावेळेला तो टू होईल आर स्क्वेअर ज्यावेळेला बाहेर येईल त्यावेळेला तो फक्त आर होईल। मग काय होईल या ठिकाणी टू आर आतमध्ये कोण राहिलेला आहे पाय रो जी पाय रो जी बाय थ्री व्ही सी इज इक्वल टू टू आर पाय रो जी। ओके दिस वन इज द क्रिटिकल वेलॉसिटी ऑफ सॅटेलाइट डिस्क्लोज टू दी सर्फेस ऑफ अर्थ ऑफ रेडियस आर इन टर्म्स ऑफ मीन डेन्सिटी। तुम्हाला जे या ठिकाणी मिळालेलं आहे ते इन टर्म्स ऑफ मीन डेन्सिटी आहे आणि हेच तुम्हाला शो करायला सांगितलं होतं व्ही सी इज इक्वल टू टू आर अंडर रूट पाय रो जी बाय थ्री। ओके बघा म्हणून मग तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता की दिस इज द एक्सप्रेशन फॉर दिस इज द एक्सप्रेशन फॉर क्रिटिकल वेलॉसिटी दिस इज द एक्सप्रेशन फॉर क्रिटिकल वेलॉसिटी ऑफ सॅटेलाइट इन टर्म्स ऑफ डेन्सिटी। ओके दिस इज द एक्सप्रेशन फॉर क्रिटिकल वेलॉसिटी ऑफ सॅटेलाइट एंड इट इज क्लोज टू द अर्थ सरफेस इन टर्म्स ऑफ डेन्सिटी असं सुद्धा म्हणू शकता। ओके दिस इज द एक्सप्रेशन फॉर क्रिटिकल वेलॉसिटी ऑफ सॅटेलाइट क्लोज व्हेन इट इज क्लोज टू द अर्थ सरफेस इन टर्म्स ऑफ डेन्सिटी। ओके तर चला नेक्स्ट बघूया आपण डिफाइन द पीरियड ऑफ सॅटेलाइट ऑब्टेन इट्स एक्सप्रेशन अँड हेन्स शो दॅट द स्क्वेअर ऑफ पीरियड ऑफ रिव्होल्यूशन ऑफ सॅटेलाइट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ ऑर्बिटल रेडियस ऑन व्हॉट फॅक्टर डज इट डिपेंड्स। ओके या ठिकाणी बघा तुम्हाला काय विचारलेलं आहे की पीरियड ऑफ सॅटेलाइटला तुम्हाला डिफाईन करायचं आहे की टाइम पीरियड ऑफ सॅटेलाइट कशाला म्हणतात आणि त्या टाइम पीरियड ऑफ सॅटेलाइटचं तुम्हाला एक्सप्रेशन पण विचारलेलं आहे आणि तुम्हाला काय शो करायचं आहे की स्क्वेअर ऑफ पीरियड ऑफ रिव्होल्यूशन ऑफ सॅटेलाइट म्हणजेच टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू क्यूब ऑफ ऑर्बिट ऑफ ऑर्बिटल रेडियस। ओके रेडियस ऑफ ऑर्बिट ऑफ सॅटेलाइट असं सुद्धा म्हणू शकतो आपण म्हणजेच टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब असं सुद्धा विचारू शकतात ऑन व्हॉट फॅक्टर डज इट डिपेंड्स। बघा हा तुम्हाला अशा पद्धतीचा प्रश्न विचारलाय किंवा विचारू शकता शो द टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब हे काय आहे प्रश्न संपेल आणि सर्वात शेवटी तुमच्या लक्षात येईल की टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब आपल्याला जो मिळतो आहे म्हणजेच हा तो प्रश्न आहे जो तुम्हाला विचारलेला आहे। लक्षात घ्या की सुरुवातीला डिफाइन दी टाइम पीरियड ऑफ सॅटेलाइट टाइम पीरियड ऑफ सॅटेलाइट काय आहे या संदर्भात आपण बोलूया दी टाइम टेकन बाय सॅटेलाइट टू कम्प्लीट वन रिव्होल्यूशन टाइम टेकन बाय सॅटेलाइट टू कम्प्लीट वन रिव्होल्यूशन अराउंड दी अर्थ। ओके सॅटेलाइटला एक रिव्होल्यूशन कम्प्लीट करण्यासाठी जितका टाइम लागतो त्या टाइमला आपण तो जितका टाइम घेतो त्या टाइमला टाइम पीरियड ऑफ सॅटेलाइट असे म्हणतात टाइम टेकन बाय सॅटेलाइट टू कम्प्लीट वन रिव्होल्यूशन अराउंड दी अर्थ। ओके पीरियड ऑफ सॅटेलाइट पीरियड ऑफ सॅटेलाइट याला आधी आपण डिफाइन करूया पीरियड ऑफ सॅटेलाइट कशाला म्हणतात मग द टाइम टेकन बाय सॅटेलाइट टाइम टेकन बाय
a satellite to complete one revolution round the earth is known as पीरियड ऑफ सैटेलाइट, याला आपण पीरियड ऑफ सैटेलाइट म्हणतो. एक म्हणजे सैटेलाइटला एक पूर्ण रिव्होल्यूशन कंप्लीट करण्यासाठी, बघा ही अर्थ आहे, अर्थ आहे, ही अर्थची रेडियस आहे, हे अर्थचं सेंटर आहे, आणि हा सैटेलाइट आहे की ज्याचं मास स्मॉल एम आहे, आणि हा सॅटेलाइट सर्क्युलर ऑर्बिट मध्ये फिरतो आहे. ओके, तर हा सॅटेलाइट सर्क्युलर ऑर्बिट मध्ये फिरत असताना जर इथून निघाला, म्हणजे जी एक क्रिटिकल व्हेलॉसिटी झाली सॅटेलाइटची, सॅटेलाइट सर्क्युलर ऑर्बिट मध्ये रिव्हॉल्व होतो आहे, म्हणजे त्याची क्रिटिकल व्हेलॉसिटी, ज्या व्हेलॉसिटीने जो रिव्हॉल्व होतो त्याला कुठली व्हेलॉसिटी म्हणतात, क्रिटिकल व्हेलॉसिटी. बघा, तर मग हा सॅटेलाइट सर्क्युलर ऑर्बिट मध्ये फिरतो आहे, त्याला एक रिव्हॉल्युशन इथून निघालाय पुन्हा इथपर्यंत येण्यासाठी, रिव्हॉल्युशन कंप्लीट करण्यासाठी जितका टाइम लागेल त्याला टाइम पिरियड ऑफ सॅटेलाइट म्हणतो आहे आपण, त्याला आपण टी ने इंडिकेट करतो, कॅपिटल टी. ओके, द टाइम टेकन बाय अ सॅटेलाइट टू कंप्लीट वन रिव्हॉल्युशन राउंड द अर्थ इज कॉल्ड ऍज अ पिरियड ऑफ सॅटेलाइट. ओके, आणि या डायग्राम मध्ये आपण दाखवलेलं आहे, या ठिकाणी आपण लिहिणार आहोत की वेअर कॅपिटल आर इज द रेडियस ऑफ अर्थ, कॅपिटल एम इज द मास ऑफ अर्थ, स्मॉल एच इज द हाइट ऑफ सैटेलाइट, स्मॉल एम इज द मास ऑफ सैटेलाइट. एंड दिस इज द क्रिटिकल वेलोसिटी, दिस इज द क्रिटिकल वेलोसिटी ऑफ सैटेलाइट. ओके, हा सैटेलाइट अर्थ चार राउंड मध्ये फिरतो आहे, अर्थ भोवती फिरतो आहे, तो ज्या व्हेलॉसिटीने फिरतो आहे ती व्हेलॉसिटी म्हणजे क्रिटिकल व्हेलॉसिटी, त्याला एक रिव्हॉल्युशन कंप्लीट होण्यासाठी जितका टाइम लागतो आहे त्याला आपण टाइम पिरियड असं म्हणतो. ओके, तर चला बघूया पुढे. या ठिकाणी तुम्हाला आर प्लस एच वाईकडे लक्ष द्या, हे स्मॉल आहे, आर प्लस एच म्हणून आपण या ठिकाणी म्हणू शकतो, आर प्लस एच इज इक्वल टू स्मॉल आर. R plus H means what? Small r. Small r means what? Radius of orbit of satellite. ज्या ऑर्बिट मध्ये सॅटेलाइट फिरतो आहे त्या सर्क्युलर ऑर्बिट ची रेडियस झाली इथून तर इथपर्यंत, म्हणजेच R plus H म्हणजेच स्मॉल r, या ठिकाणी आपण म्हणू शकतो. ओके, बघा, ड्युरिंग दी वन रिव्हॉल्युशन, ड्युरिंग वन रिव्हॉल्युशन डिस्टन्स कवर्ड बाय सॅटेलाइट, डिस्टन्स covered by a satellite is equal to circumference. Okay, is equivalent to circumference. Means what here? हा सॅटेलाइट एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करत असताना तो सॅटेलाइट डिस्टन्स कव्हर करतो आहे, काय करतो आहे, एक डिस्टन्स कव्हर करतो आहे. मग हे जे डिस्टन्स कव्हर करतो आहे, जसं उदाहरणार्थ मी जर सांगितलं की एखादी गोष्ट इथे आहे, इथून हे इतकं अंतर कव्हर करत आहे, डिस्टन्स कव्हर करत आहे, तर ते डिस्टन्स कसं कव्हर करत आहे, स्ट्रेट करत आहे. परंतु या ठिकाणी सॅटेलाइट रिव्हॉल्युशन कंप्लीट करत असताना जे डिस्टन्स कव्हर्ड करतो हे कसं आहे, इज इक्वल टू सर्कमफरन्स, सर्कमफरन्स ऑफ सर्कल मध्ये डिस्टन्स कव्हर्ड करतो आहे, म्हणून आपण म्हणतो बघा, ड्युरिंग रिव्हॉल्युशन ऑफ सॅटेलाइट सैटेलाइट कवर
a distance is equal to circumference of circle. Is equal to circumference of circle 2 pi r. Circle चा circumference काय असतो 2 pi r. ओके मग या ठिकाणी आपण काय म्हणणार आहोत, टाइम पीरियड इज इक्वल टू सरकमफरन्स ऑफ सर्कल डिवाइडेड बाय वेलोसिटी बघा ड्यूरिंग रिवॉल्यूशन ऑफ सैटेलाइट द डिस्टन्स कवर्ड बाय सैटेलाइट ड्यूरिंग वन किंवा ड्यूरिंग वन रिवॉल्यूशन डिस्टन्स कवर्ड बाय सैटेलाइट असं सुद्धा म्हणतात. ड्यूरिंग वन रिवॉल्यूशन तुम्ही जे एक रिवॉल्यूशन कंप्लीट करत आहात, म्हणजे सैटेलाइट जो या ठिकाणी रिवॉल्यूशन कंप्लीट करत आहे, तर तो ड्यूरिंग वन रिवॉल्यूशन. ओके द डिस्टन्स कवर्ड बाय सैटेलाइट इज इक्वल टू सरकमफरन्स ऑफ सर्कल मिस व्हाट हियर टू पाय आर. या ठिकाणी टाइम पीरियड म्हणजे काय की त्या सॅटेलाइटनी जो एक रिवॉल्यूशन कंप्लीट करण्यासाठी घेतलेला टाइम. ओके टाइम पीरियड म्हणजे आपण काय म्हणतो आहे की त्या सॅटेलाइटनी घेतलेला टाइम एक रिवॉल्यूशन कंप्लीट करण्यासाठी घेतलेला टाइम. ओके मग त्याला एक रिवॉल्यूशन कंप्लीट करण्यासाठी जो टाइम घेतो आहे, ठीक आहे, म्हणजे हा टाइम पीरियड आपण या ठिकाणी म्हटलेला आहे टी. ओके परंतु एक रिलेशन कंप्लीट करण्यासाठी तो जो डिस्टन्स कवर्ड करतो आहे म्हणजे सरकमफरन्स ऑफ सर्कल म्हणजे किती 2 पाय आर. ओके आणि त्याला एक स्पीड आहे की व्हेलॉसिटी आहे, ती व्हेलॉसिटी म्हणजे कोणती क्रिटिकल व्हेलॉसिटी म्हणजे व्ही सी. काय आहे व्ही सी? टी इज इक्वल टू 2 पाय आर बाय व्ही सी. ठीक आहे बघा टी इज इक्वल टू 2 पाय आर व्ही सी क्रिटिकल व्हेलॉसिटी या ठिकाणी सॅटेलाइट हाईट वरती आहे. ठीक आहे मग या हाईट वरती जर असेल सॅटेलाइट तर क्रिटिकल व्हेलॉसिटी काय असते अंडररूट जीएम बाय आर प्लस एच किंवा स्मॉल आपण आर स्मॉल आर आपण लिहित असतो आर प्लस एच किंवा स्मॉल आर. व्हेन सॅटेलाइट इज ऍट हाईट एच नाउ दॅट टाइम द क्रिटिकल व्हेलॉसिटी ऑफ दॅट सॅटेलाइट व्ही सी इज इक्वल टू अंडररूट जीएम बाय आर. ओके हे का बरं घेतलेलं आहे लक्षात आलं का? ड्यूरिंग वन रिव्हॉल्यूशन द डिस्टन्स कवर्ड बाय सॅटेलाइट इज इक्वल टू सरकमफरन्स दॅट्स वाय हियर वी हॅव टू टेक द 2 पाय आर. 2 पाय आर मीन्स व्हॉट इज द सरकमफरन्स ऑफ सर्कल. ओके दिस इज द क्रिटिकल व्हेलॉसिटी आणि क्रिटिकल व्हेलॉसिटी काय असते अंडररूट जीएम बाय स्मॉल आर या ठिकाणी काय होणार आहे टी इज इक्वल टू 2 पाय आर हा विल आर बाय जीएम स्मॉल आर बाय जीएम तर होईल टी इज इक्वल टू 2 पाय आर आतमध्ये ज्यावेळेला जाईल तो होईल आर स्क्वेअर. काय होईल? आर स्क्वेअर इन टू आर बाय जीएम. नंतर मिळेल आपल्याला टी इज इक्वल टू 2 पाय आर क्यूब बाय जीएम. तर मग आपल्याला या ठिकाणी जो मिळाला होता तो टी इज इक्वल टू 2 पाय आर क्यूब अपॉन जीएम असा होता. याला आपण फर्स्ट इक्वेशन म्हणूया, याला आपण असं सुद्धा लिहू शकतो टी इज इक्वल टू 2 पाय आर क्यूब च्या ठिकाणी आर प्लस एच क्यूब अपॉन जीएम असा सुद्धा आपण याला लिहू शकतो. याला इक्वेशन टू म्हणा म्हणजे अशा पद्धतीने आपण लिहू शकतो असं पण लिहू शकतो ठीक आहे बघा लक्ष द्या. तुम्हाला या ठिकाणी जो प्रश्न विचारला होता डिफाइन द टाइम पीरियड ऑफ किंवा पीरियड ऑफ सॅटेलाइट आपण त्याला डिफाइन केलेला आहे. ऑब्टेन इट्स एक्सप्रेशन अँड हेन्स शो दॅट स्क्वेअर ऑफ पीरियड ऑफ रिव्हॉल्यूशन ऑफ सॅटेलाइट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू क्यूब ऑफ ऑर्बिटल रेडियस. आपण आता हे काढणार आहोत पण त्याआधी ऑन व्हॉट फॅक्टर डज इट डिपेंड्स कुठल्या फॅक्टर वरती टाइम पीरियड ऑफ सॅटेलाइट डिपेंड्स आहे हे आपण यावरून सांगूयात आणि नंतर मग हे शो करू की स्क्वेअर ऑफ टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब काय कन्सेप्ट आहे बघा. तर तुम्ही या इक्वेशन कडे पाहायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे की ऑन व्हॉट फॅक्टर डज इट डिपेंड्स द फॅक्टर्स
on which period of satellites depends, factors on which period of satellites depends. कुठल्या फॅक्टर वरती टाइम पीरियड ऑफ सैटेलाइट डिपेंड आहे. ओके, तर मी तुम्हाला ज्या वेळेला प्रश्नामध्ये अशा पद्धतीने विचारले जाते त्यावेळेला मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती अशा वेळेस काय करायचंय. टी इज इक्वल टू 2π अंडर रूट आर प्लस एच क्यूब अपॉन gm इकडे पाहायचं आहे. आणि यामध्ये बघा सुरुवातीला तुम्हाला दिसतोय आर, आर इज द रेडियस ऑफ अर्थ, एच इज द हाइट ऑफ सैटेलाइट, जी इज द इनवर्स ऑफ ग्रेविटेशनल कॉन्स्टंट अँड कॅपिटल एम इज द मास ऑफ अर्थ. ओके, तर यावरून तुम्हाला सांगता येईल त्यामध्ये सर्वात पहिला पॉइंट काय लिहिणार आहात की द पीरियड ऑफ सैटेलाइट डिपेंड्स ऑन आर इज द रेडियस ऑफ अर्थ. ओके, डिपेंड्स ऑन रेडियस ऑफ अर्थ. द पीरियड ऑफ सैटेलाइट, पीरियड ऑफ सैटेलाइट डिपेंड्स ऑन रेडियस ऑफ अर्थ. डिपेंड्स ऑन रेडियस ऑफ अर्थ. नेक्स्ट पॉइंट तुम्ही काय सांगणार आहात, द पीरियड ऑफ सैटेलाइट डिपेंड्स ऑन, द पीरियड ऑफ सैटेलाइट डिपेंड्स ऑन हाइट ऑफ सैटेलाइट, हाइट ऑफ सैटेलाइट. नेक्स्ट पॉइंट यामध्ये काय बोलणार आहात, कॅपिटल एम इज द मास ऑफ अर्थ असं सुद्धा म्हणू शकता. द पीरियड ऑफ सैटेलाइट डिपेंड्स ऑन मास ऑफ अर्थ किंवा प्लॅनेट. ओके, आपण अर्थच्या संदर्भात बोलत आहोत, अर्थ प्लॅनेटच्या संदर्भात बोलत आहोत. कुठल्याही एखाद्या विशिष्ट प्लॅनेट, जनरली प्लॅनेट लिहितात, ठीक आहे. किंवा या ठिकाणी आपण आर प्लस एच म्हणजे स्मॉल आर रेडियस ऑफ ऑर्बिट ऑफ सॅटेलाइट असाही एक पॉइंट येऊ शकतो. दी पीरियड ऑफ सॅटेलाइट डिपेंड्स ऑन रेडियस ऑफ ऑर्बिट ऑफ सैटेलाइट, ठीक है. नाउ बघा यामध्ये ऑन व्हॉट फॅक्टर डज इट डिपेंड्स असं दिलेलं होतं, ते पण आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथपर्यंत आपण आलेलो आहोत, या ठिकाणी संपलेलं आहे, परंतु इथपर्यंत इथे तुम्हाला जो प्रश्न विचारला होता की टाइम पीरियड ऑफ सैटेलाइट, द स्क्वेअर ऑफ टाइम पीरियड ऑफ सैटेलाइट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू क्यूब ऑफ रेडियस ऑफ ऑर्बिट ऑफ सैटेलाइट, टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब. म्हणून तुम्ही या ठिकाणी लिहिणार आहात टू शो टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब. ओके, असं जर तुम्हाला विचारला, शो करायला जर सांगितलं असेल तर मग तुम्हाला हे शो करावं लागेल, नाही तर अदरवाइज जर तुम्हाला सपोज विचारला डिफाइन द टाइम पीरियड ऑफ सैटेलाइट अँड ऑब्टेन इट्स एक्सप्रेशन, जर तुम्हाला त्याचं एक्सप्रेशन जर विचारलेलं असेल तर या ठिकाणी संपलेला आहे टी इज इक्वल टू 2π रूट आर क्यूब अपॉन gm. ओके, पण शो करायला जर सांगितलं असेल टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब, तर काय करायचं, या ठिकाणी जे इक्वेशन आहे हे फर्स्ट इक्वेशन ला स्क्वेअरिंग करायचं. ओके, फर्स्ट इक्वेशन ला काय करणार, स्क्वेअरिंग करणार. टी स्क्वेअर इज इक्वल टू 4π स्क्वेअर हा काय होईल आर क्यूब अपॉन gm, ठीक आहे. मग आपण काय करतो आहे, टी स्क्वेअर इज इक्वल टू 4π स्क्वेअर बाय gm इन टू आर क्यूब. या ठिकाणी 4π स्क्वेअर इन टू gm या ठिकाणी ह्या ही जी व्हॅल्यू आहे ही कॉन्स्टंट घेतो आहे. आपण इथे म्हणूया की 4π स्क्वेअर बाय gm इज कॉन्स्टंट. ओके, ही जी व्हॅल्यू आहे ही काय म्हटलं आपण, कॉन्स्टंट आहे. जर ही व्हॅल्यू आपण कॉन्स्टंट घेतली तर आपल्याला मिळेल लास्टली टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब. टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब. ओके, जे आपल्याला जर शो करायला जर कधी सांगितलं असेल तर मग आपल्याला हे लास्ट मध्ये असं करावं लागेल, टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब. तर ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया.
तुम्हाला काही अडचणी असतील किंवा एखादी गोष्ट समजली नसेल किंवा यामध्ये तुम्हाला काही डीप विचारायचं असेल तर आपण त्याबद्दलची चर्चा गुगल मीट अथवा व्हॉट्सअप ग्रुपवर करूया. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी थांबू.